रात्रीच्या जेवणासाठी झटपट होणारी भाजी म्हणजे मसाला भेंडी. अगदी कमी साहित्यामध्ये बनली जाणारी म्हणजे मसाला भेंडी होते. त्रिकोणी पोळी आहे आणि गोडीसाठी आंब्याचा रायता. आणि आंब्याची रायताची रेसिपी माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तर नक्की बनवा. सीझन संपायला येत आहे, तर फटाफट आंबे घ्या आणि आंब्याची रायताची रेसिपी तयार करा. तर मी पाव किलो भेंडी मी चिरून ऑलरेडी ठेवलेली चांगली तव्यावर भाजून घेतलेली आहे 7 ते 8 मिनिटांसाठी, कारण का भेंडीला चिकटपणा असतो म्हणून. आता भेंडी मी पॉटमध्ये मी काढून घेत आहे. पूर्णपणे थंड करून घ्या आणि आपल्याला त्याच तव्यावर तेल घालायचं आहे. अगदी कमी तेलामध्ये मी भेंड्याची भाजी बनवत आहे. कढीपत्ता घातलेला आहे आणि मी चॉपरमध्येच कांदा आणि टोमॅटो छानपैकी चॉप केलेला आहे बारीक. कमी वेळात फटाफट होतं चॉपरवर. आता कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. बेसिक मसाले घालायचे, जे काही घरामध्ये जे आहेत उपलब्ध मसाले ते घाला. माझ्याकडे मालवणी मसाला, लाल तिखट, हळद, किचन किंग मसाला असेल तर घाला, नसेल तर स्किप करा. तर किचन किंग मसाला घातलेला आहे. धने जिरे पूड घालायची, चांगला मसाला परतून घ्यायचा. कांदा टोमॅटोमध्ये भाजलेली भेंडी घालायची. कोकम घाला भेंडीच्या भाजीमध्ये, जरी टोमॅटो घातलात तरी. चांगलं भाजीमध्ये मसाला कांदा टोमॅटो चांगला परतून घ्या आणि 5 मिनिटासाठी नाही वाफ द्यायची आहे. थोडं मध्ये आपल्याला ही भेंड्याची भाजी परतून घ्यायची आहे, कारण का कढईला चिटकू शकते म्हणून, कारण का आपण कमी तेलाचा वापर केलेला आहे. तर भेंड्याची भाजी छानपैकी परतून घेतलेली आहे. आता माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट आहे, तुमच्याकडे नसेल तर स्किप करा, पण शेंगदाण्याचं कूट घातल्यावर भारीच चव लागते, तर नक्की ट्राय करून बघा. आता शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मसाला भेंडी छानपैकी परतून घेतलेली आहे. परत पुन्हा मी वाफ देत आहे, कारण का शेंगदाण्याचं कूट आणि भेंडीमध्ये चांगला मुरवावा म्हणून. चांगलं परतून घ्यायचं पुन्हा. ही प्रोसिजर 7 ते 8 मिनटं करायची. फटाफट या रात्रीच्या जेवणामध्ये बनली जाते ही मसाला भेंडी. आता परत पुन्हा मी चेक करत आहे आणि माझ्याकडे ओलं खोबरं होतं, कारण की मालवणी आहे, तर ओलं खोबरं तर पाहिजेच भेंडीच्या भाजीमध्ये. तर मी सगळं काही परतून घेतलं. पुन्हा वाफ द्यायची जर गरज असेल तर आपली तयार झाली मसाला भेंडी. आता भेंडीची भाजी झाली आहे, त्याचबरोबर मी तव्यावर तेल लावून, कारण का चपाती चिटकू नये म्हणून त्रिकोणी पोळी करत आहे. दोन्ही बाजूने आपल्याला साईडने कडेकडेने शेकून घ्यायचं आहे, कारण का ही जाड पोळी असते म्हणून सगळीकडे चांगली शेकून घ्या आणि खरपूस अशी भाजून घ्या. आणि लहान मुलांना त्रिकोणी पोळी खरंच खूप आवडते. आता शाळा चालू होईल अवघ्या थोड्या दिवसात, तर नक्की त्यांच्या टिफिनमध्ये त्रिकोणी पोळी द्या. जर तुम्हाला हवी असेल त्रिकोणी पोळीची रेसिपी कमेंटद्वारे मला सांगा. आता मी दोन्ही साईडने तेल लावलेलं आहे चपातीला आणि आपली तयार झाली मसाला भेंडी चमचमीत अशी आणि त्रिकोणी पोळी. आणि तुमच्याकडे जर गोड असेल तर आंबा तर घ्या आणि आंब्याचा रायता नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू